कोल्हापूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यातून खून, खंडणी, खुनाचा प्रयत्न, अग्निशस्त्र जवळ बाळगणे, गंभीर दुखापतीसह दरोडा असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने मोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेल्या अमोल माळी टोळीचा प्रमुख अमोल माळी याच्यासह सूरज शिर्के, अजय कुलकर्णी, अनिल मोळे, तौफिक शिरगुप्पे, राहुल एकांडे, अमोल कोंडारे या सर्वांची इचलकरंजी येथील स्पेशल मोका न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. आरोपींच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट गिरीश तपकिरे, ॲडव्होकेट इंद्रजित कांबळे, ॲडव्होकेट सचिन माने, ॲडव्होकेट लाजिम मुजावर यांनी काम पाहिले. या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी, सन 2006 झालेल्या पिंटू जाधव याच्या खून प्रकरणी अमोल माळी याच्या विरोधात अजित वाघमारे पोलिसात जबाब दिला होता. या कारणावरून अमोल माळी याच्या सांगण्यावरून 19 एप्रिल 2016 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास सूरज शिर्के, अजय कुलकर्णी, अनिल मोळे, तौफिक शिरगुप्पे, राहुल एकांडे, अमोल कोंडारे यांनी वाघमारे याच्या घरात शिरून त्याला मारहाण करत अपहरण केले होते. तसेच चेडबाळ येथे नेऊन त्याचा खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह जाळल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचबरोबर अमोल माळी टोळीविरुद्ध विविध पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने या टोळीविरुद्ध विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांनी मोका अंतर्गत कारवाईस मंजुरी दिली होती. तसेच पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी मोका अंतर्गत दोषारोप पत्र दाखल करण्यास मंजुरी दिली होती. या कामी तपास पूर्ण होऊन अमोल माळी टोळीविरुद्ध पुणे येथील न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झाले होते. त्यानंतर सन 2020 इचलकरंजी विशेष मोका न्यायालय स्थापन झाल्याने या केसची सुनावणी इचलकरंजीतच झाली. सुनावणी दरम्यान फिर्यादी मैताची पत्नीसह इतर महत्त्वाच्या साक्षीदारांचे जबाब नोंदविण्यात आले होते. सरकार पक्षातर्फे अमोल माळी व त्याच्या सहकार्याविरुद्ध अनेक गुन्हे नोंद असल्याने कठोर शिक्षेसाठी युक्तिवाद करण्यात आला, परंतु फिर्यादी व साक्षीदारांच्या जबाबातील विसंगती तसेच तपासी अधिकारी यांच्या तपासातील त्रुटी, मोका अंतर्गत केलेली कारवाई चुकीची असल्याची व त्या पुष्टीकरणासाठी उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयाचे दाखले देऊन आरोपींच्या वतीने न्यायालयात सक्षमपणे युक्तिवाद करण्यात आला. हा युक्तिवाद ग्राह्य मानून स्पेशल मोका न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी सर्वच आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले होते अशी माहिती ॲडव्होकेट सचिन माने यांनी दिली.